पिढगी पिढगीच्या ह्या आमच्या घराची मान मर्याद न्याय धर्म सत्याचे तत्वाचे सदा तोंड ऐकून सगळी हे आमच्या घराण्याचा त्याला विनाश नावाचं एक झडपड मागे जीवनात घेऊन त्या जीवनाच्या अंधकारात ना काढून ना उजवाड अस कित्या मागे जीवन सृष्टी करण्यात तेव्हा आणखी चुक्याल मागेल बार जानकी मस्किनच्या दूर केलं तेव्हा मस्किनच्या दूर केलं जानकी जानकी तू मागचं परत एकदा गावात गेलं आणि साक्षात लक्ष्मीसारखी गुलाबातून मागे रात्रीत घेऊन गेले काय नको पाय राहिली याद येली गेला अर्ध्या रात्र कित्या जवळ ज्ञान गो पाय तुका तुली खंय बी जन्मा येना गो पाय जे घर त्या देवाक आवडटा त्याच घरात तरी जन्मा येता पप्पाड मान सदा वळखून दवरता गो बाय वचन दिले आसा की ह्या जीवनात सुख येऊ तुमच्या दुःखा भायर केन्ना वचना रे पप्पा केन्ना वचना हे जीवन तुम्हीच दिले हा मागील गुलाबा फुलाक मस्त धक्क लागून दिलं असतं ना हा लहानाचं फोड करतलो जीवाचे मनाचे प्रीतीचे फूल तू मागेले मागेले मनाक आवडचे तू मागेले जन्म जन्मात हो संबंध राहू गो सदा सगळ्या जन्मात उरतेली तुझे श्रद्धा हसते हसते राव गो तू मागेल्या या घरा जीवन भर माका जाय तू गेलो प्रिजरा रारारू रारारा रारारू रारारू रारारा रारारू जीवन किती जमानाचे बाप तुम गेलो मागल मनात आवडतो वाढताना मागे सेवा करताना तू गेला याद माका सता सता येता या घरात उजवाडकडचे तू गो एक ज्योती या बाबा मेळिले तू गो एक मोती जीवन भर ह्या घरात तू गो हाड गेली हसते
हसते रोग तुम्हा गेल्या ह्या घरा जीवनभर माका जाय तू गेलो प्रेम करा रारारू रारारारारारू रारारू रारारारारारू माका वाढताना मागीर सेवा करताना तुगेल आईल याद माका सता सता येता हो देव तू गेलो, हो प्रेम तू गेलो, हो मन प्राण तुझे साथी रखना. या घरात उजवाड करचे तू